इथं पहिल्यांदा ट्यूब लेवल लावायची, इथं बघ काम चढलंय बघ, दिसतंय का थोडंसं एक काही फूट आल्यावर, आणि तिथं लास्टला काम उतरलं, दिसतंय का शेवट आहे ना त्याच्यात. असं नाही पाहिजे. ज्यावेळेस आम्ही तुम्हाला कामं देतो ट्यूब लेवलमध्येच काम दिसलं पाहिजे. मी बारामतीत किंवा कुठेही मी सर्किट हाऊस करताना, माझं कलेक्टर ऑफिस करताना सकाळी 7ला 6ला जाऊन बघायचं. ते बघितलं की ज्याला बारीक नजर तो लगेच ओळखणार. इथंही तुझं काम चुकलं. आणि जर स्लॅब काढून तू केलं, त्याच्यामध्ये तू स्टील वापरलं, ते काही चॅनल अँगल काय वापरला असेल, त्याच्यामध्ये करता येतं ना ट्यूब लेवलमध्ये पाहिजे असं काम. आणि त्याच्यात तू बघ वर आहे ना, ते इथं जिथं येतं तिथं एक असं चौकोनी चारी बाजूनी ते होणारं कौल मिळतं. ते ही बाजू आहे ना ती आणि इकडची, तर इथनं तर खूप जाणवतं. इकडे दिसतं का ते एकदम खाली पडलं. सगळ्या एसआरच आहे. त्याला कुठल्या ह्याच्यातनं आणलं? फॅक्टरी आउटलेट आहे. फॅक्टरीचं आउटलेट आहे. पूर्वी एकदम मोठं. पण मग आता पूर्णपणे खालपर्यंत काढलेलं होतं का? दोरी बाळून ते बरोबर कट करायला पाहिजे. तुमच्या कलर मध्ये तिला आमच्या भाषेत साहित्यगिरी म्हणतात तसलं काम केले. माझं नुसतं हेच आहे, मला असली कामं बघायला बोलवलं तर मी चांगलं असेल तर मी कौतुक करतो, चांगलं नसेल तर मी त्यातले दोष दाखवतो. 6 दिवसांनी परत बोलून सगळे कंप्लीट होतो. कारण हा शाळा पोलिसांची कामं अशी करतो म्हणल्यावर आमच्याकडे आलेलं म्हणून तुझे टाकतो. ते झाड असतं ते झाड कशाचं आंब्याचं. तिथं बघा, तिथं सिलिंग ते नाही, तिथं सिलिंग पडलंय बघा. एक दोन व्हिडिओ काय इथं पण बसलं. हे आपले ठाणे होता आणि वारल्या आणि बारी